नमस्कार, आज आपण पाहणार आहोत जन्माष्टमी विशेष गोपाळ काला। त्यासाठी आपण एक वाटी पोहे घेतलेले आहेत। पोहे आपण 2 ते 3 पाणी स्वच्छ असे धुवून घेऊ। बघू शकता स्वच्छ पोहे धुवून तयार झालेले आहेत आपले। आता हे आपण बाजूला ठेवू। एक आपण बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण अर्धी वाटी दही घालून घेऊ। त्यामध्ये चवीनुसार मीठ ते घालून घेऊ। पिठी साखर घेतली मी 2 टेबलस्पून। हे व्यवस्थित छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने। आता आपण त्यामध्ये जे एक वाटी भिजवलेले पोहे होते ते घालून घेऊ, ते असे व्यवस्थित करून घेऊ। आता आपण अर्धी वाटी मुरमुरे घेतलेले आहेत। मुरमुरे हे छान भाजून घेतलेले आहेत, कारण ते तसेच टाकले तर ते नरम पडतात। हे डाळ आहे हरभऱ्याची, भिजत घालून ठेवली होती 2 चम्मच। त्याऐवजी आपण डाळ सुद्धा टाकू शकतो। खिसून घातलेली काकडी 2 चम्मच, डाळिंबाचे दाणे 2 चम्मच, सफरचंदचे काप 2 चम्मच, हे जुनं लोणचं आहे लिंबाचं ते थोडस। त्यानंतर हे आपण तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरे घातले, हिरवी मिरची, हे छान होऊ देऊ। आपण जी हिरवी मिरची वापरलेली आहे ती अतिशय फिक्की आहे, अजिबात तिखट नाही आहे। अशा पद्धतीने हे छान हो झालेलं आहे। थोडासा हिंग व्यवस्थित मिक्स करून घेऊ। आता ही फोडणी यामध्ये घालून घेऊ, थोडीशी कोथिंबीर, आणि छान असं हे मिक्स करून घेऊ। यामध्ये आपण या व्यतिरिक्त वेगवेगळ्या फळांचा सुद्धा वापर करू शकतो। केळं, पेरू, मोसंबी, संत्रा, परंतु या पद्धतीने केलेला गोपाळकाला सुद्धा खूप छान होतो, मस्त हा लागतो खायला। अशा प्रकारे छान मस्त आपला गोपाळकाला तयार झालेला आहे। तो एका प्लेटमध्ये काढून घेऊ। टेस्टी हेल्दी आपला गोपाळकाला तयार झालेला आहे। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा। व्हिडिओ संबंधी आपला अभिप्राय कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।